नुकसान होता है। आईस्क्रीम रखना बंद कर दिया। डीजे बघा, लाईट गेली होती आहे बघ, अजून माझं ड्रेसिंग चालू आहे. खोटं वाटतं तर तुम्ही लोकांना दाखवा. हे बघा, साल से इसी चलता है, एक दिन लाइट रहता है, एक दिन लाइट नहीं रहता है. लाईटीचा प्रॉब्लेम हमेशाच आहे. मोकळे येतात अंधारात. हर हफ्ते में एक तार गिर जाता है. नमस्कार, जय हिंद, जय भारत। PSK न्यूज़ में आप सभी का बहुत बहुत स्वागत है। जैसे कि हमने पहले ही बताया था कि अब आपको कॉम्बो पैकेज में आपको खबरें देखने को मिलेगी, हिंदी और मराठी में। अभी हम जो है यहाँ पर बरफपड़ा में हैं और यहाँ पे कुछ समस्या जैसे कि बात करें, रोड पे जो लाइट लगी हुई है, यहाँ पे बहुत सारे धंधे वाले, मैं आपको दिखाना चाहूँगा कि ये जो धंधे वाले हैं इनके नीचे देखो आप, यहाँ भी देख सकते हो, इस साइड में स्ट्रीट लाइट लगा हुआ है, लेकिन लाइट तो लगा लेकिन बल्ब नहीं है। बल्ब है तो समय से चालू नहीं हो रहा, और ये बहुत महीनों से, कई महीनों से बंद है। तो मैं ज़रा सा पूछूंगा कि कब से और क्या मतलब की समस्या है भैया से। तो आप बताओ कि ये जो समस्या आप लोगों ने बताया, तो क्या है समस्या? यहाँ पे समस्या ये है कि लाइट नहीं है। कौन सा लाइट नहीं है? रोड का भी नहीं है, ये साइड का भी नहीं है। अच्छा, इधर इतना रात को प्रॉब्लम होता है, लेडीज लोग आते हैं, वो लोग डर जाते हैं आने के लिए, रोड पे लेने जाना पड़ता है, बहुत प्रॉब्लम हो रहा है। मैं बोलता हूँ सर, ये रोज जो है खंबे का तार ना, हर हफ्ते में एक तार गिर जाता है, फिर 4 दिन लाइट नहीं रहता है, और उससे पब्लिक का सब इधर एकदम परेशान हो चुका है। इधर लाइट रहता ही नहीं है। तो इधर आएगा भी तो आज जैसे वायर गिरा, दूसरे तीसरे दिन उसको ज्वाइन करेंगे, उसके बाद फिर दूसरे दिन, तीसरे दिन, फिर चौथे दिन किधर किधर टूटे ही गिरा रहता है। अच्छा, लाइट बराबर रहता ही नहीं है। ऐसे ही है जो भाई साहब ने बताया, ऐसे ही दिल्ली का सेम है। जितना पब्लिक है सब परेशान लगा है, कितने मतलब महीने से बंद है कि अभी से चालू प्रॉब्लम? 1 महीना से बंद है ये। 1 महीने से बंद है। कभी 8 दिन में दोबारा चालू करता है, फिर बंद कर देता है। ये देखिए, लगता है मतलब कि बहुत तकलीफ में है महाराज जी। अभी इनसे पूछते हैं, आप बताइए कि ये जो लाइट का प्रॉब्लम है ये कब से है? और ये लाइट का प्रॉब्लम सालों साल से है। अच्छा, सालों साल से इसी चलता है, एक दिन लाइट रहता है, एक दिन लाइट नहीं रहता है। कभी भी लाइट रहता ही नहीं है, लेकिन बिल कितना आता है हम लोग को? 1500 2000 ज़बरदस्ती का बिल आता है। यहाँ कोई सिस्टम है नहीं। अच्छा, एक चीज़ मैं और देख रहा हूँ, यहाँ पे जो धंधे लगे हैं, तो ये धंधे का भी ये लोग को पावती लेने के लिए नगर पालिका बड़ा आता है, सुबह शाम दोनों टाइम आता है पावती लेने के लिए। ये लोग से पावती भी लेता है, प्लस लेकिन लाइट नहीं रहता है। लाइट यहाँ का क्या मालूम क्या होता है, लेकिन मेरे हिसाब से अभी तक मैं 2 साल में कभी लाइट देखा ही नहीं जलते हुए यहाँ पे। नहीं, पावती लेते हैं, दोनों टाइम लेते हैं, तो कितना लेते हैं पावती? 20 रुपया पावती है ये लोग का। 20 रुपये का पावती लेता है। पावती लेने के लिए बराबर टाइम से आता है, सुबह शाम दोनों टाइम आता है, लेकिन लाइट का कोई भरोसा नहीं चलता बराबर। एक भी रोड का लाइट नहीं चलता। मैं यहाँ से बड़पाड़ा तक जाता हूँ, मेरे को रात में भी लाइट नहीं दिखता है एक भी। तो आप लोग क्या कहना चाहोगे अब इस पे, मतलब कि क्या मांग है? अब इस पे मांग है कि सरकार ने हमको कुछ सुविधा तो दे, नगर पालिका कुछ सुविधा दे। हम लोग टैक्स भर रहा हूँ, पैसा भरने के लिए बरोबर भर रहा हूँ, मीटर का लाइट काटने के लिए बरोबर आता है, लेकिन लाइट रहता नहीं है, लेकिन बिल तो भी आता है हम लोग को। लाइट का कुछ पता ही आता नहीं है। क्या कर रहे हैं गवर्नमेंट, कुछ पता ही नहीं है। आप बताइए क्या कहेंगे? मैं तो यही कहेंगे, जितना इसे सरकार को देखना चाहिए, इसका सुधार करना चाहिए। हम लोग इससे परेशान हो चुके हैं, लाइट से तो एकदम परेशान हो चुके हैं। इधर देखिए, ये ठेले वाले भैया, पानीपुरी वाले भैया हैं, इनसे ज़रा पूछते हैं। भैया आप बताओ, आप आराम से धंधा कर पाते हो या नहीं? नहीं जी, आराम से नहीं कर पाते। क्यों? लाइट नहीं रहती है। अच्छा, रात में। तो फिर भी आप यहाँ लगाते हो? मैं बल्ब लगा के लाइट काम करता हूँ। पैसा देते हो आपके? नहीं मंगाना देते हैं, कितना देते हो? 30 रुपये में देता हूँ। सुबह शाम दोनों टाइम की? एक टाइम? नहीं, एक टाइम शाम। अच्छा, तो एक ही टाइम धंधा लगाते हो? एक ही टाइम लगाते हैं। तो क्या कहना चाहोगे महानगर पालिका मैं से? ये चाहूँगा कि लाइट जल्द से जल्द बन जाए। अच्छा, लाइट आ जाए, सभी लोगों को और आजू बाजू और ये आपके पीछे इधर कचरा दिख रहा है, इसका क्या है? कचरा तो देख ही रहा है, कोई साफ करने वाला नहीं है। अच्छा, चलिए अभी मैं आपको बता दूं, जो समस्या था, मेन समस्या है रोड पे जो लगी स्ट्रीट लाइट है। खम्मा तो है लेकिन उसमें बल्ब नहीं। बल्ब है तो समय से चालू नहीं रहा, और ये 1 महीने से प्रॉब्लम चला है। और जैसे कि इन्होंने बताया कि सुबह शाम दोनों टाइम पे पावती करता है। अगर पैसा लेने के लिए महानगर पालिका आती है तो सुविधा देने के लिए क्यों नहीं आती है? तो चलिए अभी बाकी की जो खबरें हैं मैं आपको रोहित गिरी के साथ में मराठी में आपको दिखाने और सुनाने का काम करूँगा।
जय हिंद, जय भारत. तर आपण इथं पाहू शकता की सध्या आपल्या मागे जे आहे ते फेरीवाले आहेत, आपल्या भूमिपुत्र आहेत, कोळी आहेत. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की इथं रस्ता तर आहे, रस्त्याला लाईटसुद्धा आहे, पण ती लाईट लागत नाही किंवा ती पेटत नाही, जेणेकरून संध्याकाळच्या वेळेस, रात्रीच्या वेळेस इथं जी माणसं आहेत, जे इथं रहिवासी आहेत, जे राहतात, जे फेरीवाले आहेत, त्या लोकांना इथं नाहक त्रास होत आहे. तर त्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार ताई, काय सांगाल याबद्दल? आता वर्ष झाली लाईट नाही. आमचे इथे नगरपालिकावाले येतात, पैशाची पावती घेऊन जातात. न लाईट नाही, आम्ही अंधारामध्ये कसा धंदा करणार? तुम्ही जातात, पैसे घेऊन जाता, पावतीचे पैसे घेऊन जातात. अंधारामध्ये गिराक नसलं आम्ही मच्छी परत नेतात. आमची मच्छीची घाण होते की नाही? आम्हाला पैसे भरायला लागतात की ना मच्छीचे. हां, मग आम्हाला लाईट पाहिजे. पैसे घेऊन जातात तसे आम्हाला लाईट पाहिजे. इथे खांब तर आहेत, लाईट खांब आहे, पण खांबाला लाईटच नाही. कधीपासून नाही हे? आता वर्षभर लाईटच नाही. वर्षभर झालं इथं लाईट नाही. आपण काय सांगाल याबद्दल? हो, ते इथे बघा, इकडे आहे ना, ते किडे मोकळे येतात अंधारात. किती साप येतात इथून, भरपूर साप येतात. तर अंधारात आम्हाला दिसतं का? रस्त्याला गाड्या पण गाड्या बिड्या जातात, काय दिसतं का? मग लाईट पाहिजे की नको? आता वर्षभर लाईट नाहीये. मग मग तुम्ही इथल्या कुठल्या अधिकाऱ्याशी कधी काय बोलणं केलं की लाईटीबद्दल किंवा कोणी आली का अधिकारी कधी? कोणी नाही आलेले. मग इथं कधी सांगितलं पण नाही की बाबा लाईट अशी आहे की लाईट इथं नाही आहे, लाईटीबद्दल काहीतरी काम व्हावं कोणी म्हणून? आले नाही, पण सांगितलं नाही आम्ही. नाही ना, मग आम्ही कोणाला सांगणार? असं आहे. तर मग आता काय सांगणं आहे तुमचं सगळ्यांना? ते आम्हाला लाईट पाहिजे. असं आम्हाला आम्ही पावती देतो तर पैसे देतो म्हणजे लाईट चालू करून द्यायलाच पाहिजे ना. पावतीवाला येतो, त्याला पैसे देतो आम्ही. बरं, आपण पण काय सांगा, आपण इथले रहिवासी आहात, आपल्याला पण ह्या गोष्टीचा त्रास होतो का? हो, होतो. कारण की आम्हाला जाता येताना रस्त्याला लाईट तर पाहिजे. रस्ता व्यवस्थित नाही, लाईट नाही, काय नाही. मग त्यासाठी आम्हाला प्रॉब्लेम होतो ना. आम्ही राहतो जरूर, पण लाईटीचा प्रॉब्लेम हमेशाच आहे. हा लाईटीचा प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह होणार ते आम्हाला माहिती. ते बघायला पाहिजे जरा. लाईटीचं काय असेल तर बघा तुम्ही, लोकांनी आलेत तर अधिकारी जे सांगणारे न्यूज चॅनल. आपण कुठे कामाला जाता का असं काय, किंवा संध्याकाळचं येताना किंवा तुम्हाला त्रास होतो का या गोष्टीचा? नाही, आम्ही कामाला जात नाही, पण लहान मुलांना घेऊन जाताना. आता ठीक आहे, उजेड आहे, तुम्हाला त्याच्यामुळे कळत नसेल, पण अंधार झाल्यावरती एक तर साप वगैरे निघतात, लहान पोरं असतात, हातामध्ये छत्र्या, सामान असतं आमचं, खड्डे पण दिसत नाहीत. आणि त्याच्यामुळे लाईटीचा थोडा जरी प्रकाश आम्हाला आला, पण ते जे दुकानवाले आहेत त्यांच्याकडून लाईटी घेऊन करणार काय? नगरपालिकावाले तर पैसे घेतेच आहेत ना त्या गोष्टीचे. म्हणजे लाईटी आहेत त्या फक्त कामांसाठी पैसे घेतले असतील तर तसं नगरपालिकावाल्यांनी मग बाकीच्या लोकांना उठवू नये इथून. आणि जर सगळ्याचेच पैसे घेतले, मग त्या खांबांवरती लाईटी पण आल्या पाहिजेत. एकूण आपली मागणी काय थोडक्यात? लाईटी असल्या पाहिजेत. आता सगळेच आहेत ना, लहान पोरं असली नसली. मग मध्यंतरी आता गेल्याच महिन्यात एक म्हातारी, हिचीच आई तिकडे पडली. जवळजवळ महिनाभर झाला, डॉक्टर अजून त्यांना चालू आहे. आणि त्याच्यात त्यांना डायबिटीस आहे, त्याचा खर्च कोण करणार आहे? कारण की लाईट नसल्यामुळे असे बाकीचे पण भरपूर जण माणूस असो, एक जर लाईट नसेल तर पडणारच माणूस. लाईट हा जरूरी है, महत्व. सबसे पहले तो क्या है, यहाँ पे बरफपरा के अंदर में जो भी अधिकारी उनको कॉल जाता है वो लोग कुछ सुनते नहीं है. और प्लस क्या है ना, यहाँ पे प्रॉब्लम लाइट का एनी टाइम रहता है. करीब ये 1 महीना से 2 महीने से चालू है. लाइट का तो बिल्कुल प्रॉब्लम है. और यहाँ से जाओ कोपड़ी में जो अधिकारी है वहाँ पे जाओ, लाइन लगाओ, नंबर लगाओ, तब पर भी वो लोग नहीं सुनते हैं. कहने का मतलब है आप वहाँ गए थे, आपने उनको बताया है? मैं उनको बताया ऐसे ऐसे मेरा रीडिंग फास्ट है. तो मेरे को बोलते वहाँ जाओ, स्टेशन के पास जाओ, वहाँ पे होगा, ये करो वो करो. कुछ सुनवाई नहीं है. खाली पैसे नहीं भरेंगे तो आएंगे, मीटर काट के चले जाएंगे. काय सांगणार? लाईट आहे इथे, रस्त्याला फोकस आहे, पण चालूच नाही करत आहे. अंधार पडतोय, भाजी विकायची असते, ग्राहक परत रिटर्न जाते. लाइट 2 साल से नहीं है मैडम. और इधर लाइट का भी बहुत प्रॉब्लम रहता है. मतलब जाता है 4-5 घंटे में आता ही नहीं वापस. कभी जाता है, कभी 2 दिन भी नहीं आता है, कभी 3 दिन भी आता है. ऐसा लाइट का इतना उसकी प्रॉब्लम. वजह से आपका नुकसान होता है? नुकसान होता है. आइसक्रीम रखना ही बंद कर दिया. आइसक्रीम में रखना बंद कर दिया? हाँ, लाइट की वजह से. हाँ, लाइट नहीं रहता इधर, बहुत प्रॉब्लम होता है. कभी आएगा, अभी तो डीम आएगा, नहीं 2-4 दिन रहेगा ही नहीं. और खंबे का लाइट तो लगभग 6 महीना हो गया, कभी आता है कभी नहीं आता है. ऐसा बहुत प्रॉब्लम है. हाँ, 2 दिन रहेगा, 2 दिन नहीं रहेगा. हफ्ते में 2 दिन जलेगा लाइट, 2 दिन नहीं जलेगा, ऐसे सिस्टम है इधर का. और ये तो इससे आप लोगों को और बहुत और लाइट परेशान नहीं है हम रहता है. लोग लाइट से. पत्रकार महोदय जी, लाइट नहीं रहता है यहाँ पे. अभी उसके लिए जो है कि यहाँ 5,000 भाड़ा भरना पड़ता है. फ्रिज है, फ्रिज नहीं चलता है, दूध नहीं बिकता है, तो भाड़ा कहाँ से भरेगा? लाइट तो है नहीं. सबसे बड़ी प्रॉब्लम लाइट का इधर. और ये खंभे का जो मेन वायर है ना, हर गली में वायर सब सड़ गया है. कभी हफ्ते में एक दिन टूटा ही रहता है लाइट, उससे और कट जाता है.
स्ट्रीट लाईट आहे पण त्या लाईट लागत नाही. तर हा सर्वांचा इथल्या नागरिकांचा तो एक मूळ प्रश्न आहे जो लागत नाही आहे. कारण संध्याकाळच्या वेळा रात्रीच्या वेळेला इथून जाताना खूप अंधार होतो आणि यामुळे ह्या नागरिकांना जे इथले रहिवासी आहेत त्या सर्वांना नाहक त्रास होतो. जो आत्ता आपण पाहताय तोच एक स्ट्रीट लॅम्पच आहे किंवा तो आपण म्हणतो जो रस्त्यावरचा दिवा असतो तोच आहे, पण तो पूर्णपणे उलटा झाला आहे आणि त्यात बल्ब जो आहे तो सुद्धा फुटलेला. इवन त्याची हालतसुद्धा एकदम खस्ता झालेली आहे. तरी म्हणजे या जो दिसतोय तुम्हाला हा जो एक चौक आहे छोटासा, जो इथले काही चाळ आहेत त्या चाळीतल्या लोकांचे रहिवासी जे आहेत त्यांचा जाण्या येण्याचा हा प्रमुख मार्ग आहे. तरीही ह्या प्रमुख मार्गाला जो हा एकच दिवा आहे आणि तोही चालत नाही आहे. तर त्याच्याबद्दलच आपल्यावर इथं काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. काय सांगाल? माझं नाव मिसेस मारिया डायस आहे. मी अपाहिज आहे, हँडिकॅप आहे आणि इथं स्ट्रीट लाईट नसतात त्याच्यामुळे त्या दिवशी मी पडली. ते स्ट्रीट लाईटीचा बघा आणि ह्या लाईटींचा बी तुम्ही विचार करा. कारण आम्ही म्हातारे माणसं रात्रीचे येतात जातात त्यांना आम्हाला काय दिसत नाही. कधी कधी आमचे चार्जिंग नसते तर मोबाईल पण नसतो. एखादा माणसाचा जीव गेला तरी आपल्याला माहिती नाही पडणार. कसं वाटतं तुम्हाला लोकांना? आणि ह्याच्यामुळे काहीतरी तुम्ही सिच्युएशन करून काहीतरी त्याचं सोल्युशन काढायचं. मग आता सध्या तुम्हाला कुठं लागलं म्हणजे काय? किती दिवस झाले तुम्ही पडले? आता 1.5 महिना झाला मला. हे बघ अजून माझं बँडेज आहे. हे बघा लाईट गेली होती. हे बघ अजून माझं ड्रेसिंग चालू आहे. खोटं वाटतं तर तुम्हाला लोकांना दाखवा. हे बघा 1 महिना मी कंप्लीट बेडवर होती. माझी मुलगी ती बघा ती बघत होती मला, कारण मला बघायला कोण नाही घरात. माझी आई पण घरात पडलेली आहे. तिला मला बघावंच लागते. असं ही जी लाईट नाही आहे किती दिवस झाला अशी लाईट नाही? आता ते किती वेळ जाते ते चालूच आहे. येणं जाणं मेन तर रात्रीची रात्रीचाच मेन प्रॉब्लेम. आम्ही येतो कामावर कशी आता लंगडत मी 4च दिवस झाले कामाला जाते. 1.5 महिना घरी बसली. देईल कोण आम्हाला खाय प्यायला? आपण नाही गेलो तर सगळ्यांचे प्रॉब्लेम आहेत. आम्ही म्हातारा माणूस आहे. प्रामुख्याने थोडक्यात ह्या रस्त्याला एक स्ट्रीट लाईट हवी सर्वांसाठीच. रस्त्याला मेन लाईट पाहिजे. मग रस्त्याला असू दे कुठे पण तुम्ही लाईटीचं सिच्युएशन करा. आणि बिलं एवढं आम्हाला वाढून पाठवतात. इथं 50 वेळी लाईट जाते त्याचं काय? बिलं 2-2 हजार 3-3 हजार बिलं येतात त्याचं काय? म्हातारा एखाद्या माणसाकडे असते एखाद्या माणसाकडे नसते ते काय? ते कुठून माणूस देणार? एखादा भिकारी माणूस असला त्याच्या घरात स्वतःचं घर आहे तो कुठून देणार एवढं बिलं? आणि बिलं वाढून देतं. एखादी 500 आले तर ओके, 1000 1500 2000 बिलं पाठवलं तर माणूस खाणार कोण? जो 5000 कमवणार बिलं देणार कोण? पाण्याचे पैसे द्यायचे, बिल भरायचं, खाणार कसा माणूस? जगणार कसा? काही इथं महिला अजून आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. आपण 2 दिन 1 दिन 2 दिन 3 दिन नहीं रहता है. बच्चे लोग भी पढ़ाई की भी बहुत तकलीफ आता है. लाइट भी नहीं रहता है और फ़ोन करते तो फ़ोन बिजी टोन में डाल देते हैं. लोग बनाने के लिए भी जल्दी आते नहीं. पता नहीं इन लोगों का क्या प्रॉब्लम है, हम लोग को पता नहीं है. बच्चे लोग बहुत प्रॉब्लम होता है पढ़ाई करने के लिए. और इतना बिल आता है 2000 1500 3000 4000 ऐसे बिल आता है. तो आता प्रॉब्लेम आहे. हा लाईट खूप जाते इकडे आणि पोरांना पण खूप प्रॉब्लेम होतो. लाईट जर गेली तर 2-2 दिवस लाईट येत नाही. आणि जरा पण हो आणि लाईट बिल पण खूप येतं. 2-2 3-3 हजार रुपये लाईट बिल येतं. आणि जरा थोडा पाऊस झाला की लगेच लाईट जाते. लाईट गेली की 2-2 तास 2-2 दिवस पण लाईट येत नाही. यहाँ पे रास्ते पे भी बिल्कुल लाइट नहीं रहता है. कोई से भी रास्ते पे, यहाँ से स्कूल तक भी लाइट नहीं रहता है. बच्चे जाते हैं, बूढ़े जाते हैं, फिर भी लाइट का कुछ वो नहीं. बारिश में तो बिल्कुल टर्च भी अपन मोबाइल का नहीं चालू कर सकते हैं क्योंकि वो मोबाइल ख़राब होगा. तो एक लाइट तो लगाना चाहिए ना. 10 बार जाती है बेकरी पे, इनके यहाँ पे सांप आ गया था पाँव में पानी का. तो आपने कैसे उस सिचुएशन को संभाला फिर? भैया हम तो ऊपर वाले के उस पर मतलब लाइट के ऊपर कुछ नहीं, सब भगवान के ऊपर नहीं थे. हम तो क्या ऊपर वाले के थे, लाइट नहीं थी. हाँ. लाइट रहता ही नहीं है. 7-7 दिन लाइट है ही नहीं नहीं आता है. तर आपण पाहू शकता इथले जे रहिवासी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की इथं लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे किंवा खूप त्रास होतो इथल्या रहिवाशांना. लाईट नाही आहे, लाईट सारखी जाते, लाईट डिम असते, असे विविध अशी कारणं आहेत. आपण इथं बघू शकता की तो स्ट्रीट लॅम्प तुम्ही सुरुवातीला पाहिला ना तो आहे तिथं पण त्याचा काही उपयोग नाही आहे.
त्यात लाईट नाही आहे, इवन तिची वायर सकट खाली अशी लोंबकळत आहे किंवा लटकत आहे, थोडक्यात आपण पाहू शकतात. तर इथल्या सर्व रहिवाशांचं आपल्या सर्व अधिकाऱ्यांना एवढंच बोलणं आहे की इथली लाईट व्यवस्थितरित्या यावी आणि हे स्ट्रीट लाईट जे आहेत ते लागावेत. मी रोहित गिरी, कॅमेरा पर्सन विनोद यादव यांच्यासह बरफपाडा, PSK न्यूज.